Cell Academy, Goa's best institute for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12th. State topper for NEET, JEE, BITSAT 2024 are produced by Cell Academy. Admissions are now open for class 8 to 12th at our study centers in Margao, Vasco and Purun. Book your seat today. Limited seats available. रेंट कॅब आम्ही रेग्युलेट करपाक कितलेशे स्टेप केला. इवन आता सिग्नल ऍक्टिवेट केला. वी हॅव फॉर्म्ड अ कोऑर्डिनेशन कमिटी between RTO, police and other agencies so that there is total coordination and कशे स्मूथ तरेन करपा लोकां त्रास ना जाता तेय ते कमिटी मॉनिटर करता. See, ultimately they will be caught. The law enforcing agency is not sleeping. We are also aware they will be caught and the vehicle itself will be taken into custody and they will not have a car. So they should be careful doing such the blatant illegalities. You cannot do this thing. Chalana through आम्ही आमच्या चलन धाडपाचे स्टार्ट केला आणि it is, that's what I'm telling you, people are following the rules. It is a few hundreds, it is not in thousands as before. Means people are careful. तू पळय न्हू सिग्नलाकडे लोक सारखे स्लो जाता, सिग्नलाकडे रावता, सीट बेल्ट घालता, हेल्मेट घालता. ऑलरेडी इट इज डेव्हलपिंग एज अ गुड हॅबिट. यू शुड रादर कॉम्प्लिमेंट AI कॅमेरा. लास्ट टाइम आम्ही थोडेशे लोकेशना घातला. सम 26 लोकेशन आय थिंक 29 लोकेशन आता आणि 29 घालपाचे आहा. एंड बाय नेक्स्ट इयर जानेवारी ऑर समथिंग वी विल ऑलमोस्ट हॅव कॅमेराज ऑलमोस्ट इन एव्हरी पार्ट ऑफ गोवा. तुम्ही ट्रॅफिक रूल व्यवस्थित फॉलो केल्यार तुमकां कांयच फायन पडपाना. आणि वी आर नॉट हियर लाईक वेटिंग टू पाउन्स ऑन देम. आम्ही त्यांना सुविधा पहिले ट्रायल पिरियड गेलो. आता सुद्धा हांव म्हणटा इट इज लाईक अ ट्रायल पिरियड. लेट देम गेट यूज टू इट. देन एव्हरीबडी विल फॉलो द रुल्स. टेल मी वन थिंग, सेम पीपल आमचे गोंयकारूच आम्ही बाहेर येतो सगळे रूल फॉलो करता मरे. सारखे खूंय पार्किंग झोना पार्क करता, चुकोन सुद्धा सिग्नल ब्रेक करपाना, सीट बेल्ट घालतले हांगा घाल हिंगा तीच पद्दत हांगा हाडपाक कितें जाला.